आमच्यासारखे सामान्य दिसणारे लोक कधी कधी एवढी मदत करून जातात की त्यांचे उपकार आयुष्यभर फेडता येत नाही. त्यात एखाद्या भयंकर क्षणी प्राण वाचवणाऱ्या व्यक्तीचे ऋण जीवनात सदैव स्मरणात राहतात. जळगावात सध्या अशाच एका मुलीची चर्चा होत आहे. समोरचं संकट पाहून तिने क्षणात घेतलेला निर्णय, दाखवलेली तत्परता यामुळे शेजारच्या मुलाचे प्राण वाचले आहेत. या मुलीचे नाव आहे सिद्धी. सिद्धी खरं तर 12 वर्षांची मुलगी आहे. तिने दाखवलेल्या धाडसामुळे, तिच्या समयसूचकतेमुळे तिला आज शहरात देवदूत म्हणूनच ओळखलं जात आहे. शेजारच्या सागरचे प्राण वाचवणाऱ्या सिद्धीचं कामही खरोखर मदतीला धावून आलेल्या देवदूतासारखंच आहे. जळगावात घडलेला हा भयंकर प्रसंग सध्या चर्चेत आहे. ही घटना 40गाव शहरातील आहे. संजय गांधी नगरामध्ये सागर सपकाळ आणि सिद्धी गायके हे दोघे एकमेकांचे शेजारी आहेत. मंगळवारी सकाळच्या वेळी दोघेही आपापल्या घरात होते. सकाळी शाळेसाठी आवराआवर करणाऱ्या सिद्धीला अचानक शेजारून आवाज आला. तिने कान देऊन ऐकलं तर तो सागरचा आवाज होता. त्याला काहीतरी वेदना होत आहेत असं तिला वाटलं आणि ती क्षणात सागरच्या घरी पोहोचली.